गणेशाय नमः। श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यं नमः। ओम नमो जी गौरी कुमारा महामंगला मयूरेश्वरा बुद्धिदाता उदारा प्रसिद माते गणपति। हे आदिमाए शारदे, हे जगज्जननी भक्त वरदे, वरद पाणी असुदे तुझा दास गणुचे श्री। हे पुंडलीक वरदा पंढरी राया, हे भाललोचना पार्वती प्रिया, हे अत्रिनंदना दत्तात्रेया सहाय माझे करा हो। हे कुलदैवते इंदिरे, हे कालिके शैलकुमारे, हे माळसापते मल्हारे, नमन माझे तुम्हासी। हे श्रीरामदासा वैराग्यधामा, हे श्री साधुवर्या तुकारामा, हे श्री साई समर्था नरोत्तमा, हे श्री वामना पावमशी। ओम नमो जी वेंकटेशा, हे शेषाचल निवासा, आदि अनादि पुराण पुरुषा, ओंकार रूपा आद्यपीठा, तैलंगणा माझारी, तुम्ही राहिला शैलशिरी, तेथे बसून हलविता दोरी, त्रिभुवनाची नारायणा, ब्रह्म जे का निराकार, ते तूच साचार, परियेस्थली साकार, झालात लीला दावावया, नाना ब्रह्मांडे हाच गिरी, चैतन्य जेते तू हरी, तेथे तुझे हस्तचारी, धर्म अर्थ काम मोक्ष, चारी वेद तुझे वदन, उपनिषदे हाच प्राण, पूर्वोत्तर मीमांसा जाण, पाठ पोट देवा तुझे, मत जे का अद्वैत, तोच तुझा मुगुट शोभत, द्वैत सिद्धांत झळकत, वत्सलांछन हृदयावरी, विशिष्टाद्वैत पीतांबर, वल्लभिमत शेला सुंदर, जगद्रूप देहावर, धारण केलास व्यंकटेशा, म्हणजे सर्व मतांसी, तू संमत निश्चयेसी, अंतर्बाह्य विश्वासी, तूच व्यापिले गोविंदा, तरी त्या तव स्वरूपाला, समर्थ कोणी न जाणण्याला, म्हणून वाटे हा धरिला, वेश तुम्ही सगुण येथ, तनु सजल जलदापरी, श्याम मनोहर गोजिरी, भव्य भाल धनुष्यापरी, भ्रुकुटी तुझा शोभतात, सरळ नासिक हास्य वदन, सतेज कमला परिनयन, शंखाकृती तुझी मान, दंत मुखी झळकताती, अजानुबाहु भव्य छाती, उदर तुझे कुर्माकृती, मांड्या पोटऱ्या शोभती, कर्दळी गर्भा समान, सुकुमार तुझे द्वय चरण, नलिनीचा समान, भक्त हाच भ्रमर गण, रुंजी तेथे घालितो, कटी मंडित पीतांबरे, मुगुटावरती रुळती तुरे, मौक्तिकांचे साजिरे, शंख चक्र गदा हाती, सव्य हस्त उताना, नखाग्रही त्याची नारायणा, अधोगती धरुन खुणा, दाविता पदा धरण्याची, कर्णी कुंडले मनोहर, कंठी नवरत्नांचे ते हार, वय जयंती त्यावर, आपाद तुवा धरियेली, भरजरी अंगी अंगांत, तेज त्याचे लखाखत, जेवी विद्युल्लता तळपत, सजलशा मेघोदरी, कडी तोडे मनगटी, नाना विध मृदिका बोटी, सर्वांगी लाविली उटी, मलया गुरु चंदनाची, पदी सुवर्णांचे तोडर, गर्जती वाळे वरचावर, नासाग्र दृष्टी मनोहर, रामानुजी तिलक भाला, श्रीचिन्ह मध्यभागा, विराजते श्रीरंगा, आदरे तुळशी सदिली जागा, पदी हृदयी आणि शिरी, ऋतुमानाप्रमाणे धारण करिसी सर्वदा सुमने, मंदिर ज्याच्या सुवासाने जाय अवघे दरवळून, मध्यान्हीला भृगवासरी, पंचामृत पूजा अत्याद्दरी, भक्त करीती तुझी हरी, षोडशोपचारे करुणिया, रामानुज पंथी धरामर, उभे राहून समोर, मंत्र घोष वरचावर, करीती स्पष्ट कंठरवे, गोविंदा गोविंदा भक्त म्हणती, अत्याद्दरे कर जोडीती, क्षणाक्षणा पाहताती, नाहळून तुझ्या स्वरूपाला, परिनते धाती नयन, ऐसे तुझे लावण्य, त्या तुझ्या रूपावरून वाटते तनु ओवाळावी, खिचडी दही भात शिरा, तुझ्या नैवेद्यासी श्रीवरा, परमविलासी शागरधरा, येथे तुम्ही जाहलात, तव विलासा पार नाही,
तू देवाधिदेव शेषशायी, व्यंकटेशा माझे आई, उपेक्षा आता करू नको। तू विश्वव्यापी जगज्जीवन, तू सर्वसाक्षी आनंद धन, तू महामंगल नारायण, सर्व संकटे नाशिता, पार तुझा वैभवाचा, तैसाच तुझा स्वरूपाचा, वेदाही न लागला साचा, तो नेती नेती म्हणतसे, तुझाच पवाडा मुखे गाती, सर्व पुराणे अवघ्या स्मृती, ज्या श्रवणे डुल्लताती, भक्त तुझे मयुरासम, अनंत रूपा अनंत नामा, तू व्यंकटेशा सर्वोत्तमा, भक्तजनांच्या विश्रामधामा, हे सर्वाद्या सर्वशक्ती, मच्छ कुर्म वराह नरहरी, वामन परशुराम रावणारी, कृष्ण बौद्ध कलंकी हरी, तूच स्वलीले झालास, तूच होऊन दिगंबर, शैवार्थ झालासी शंकर, भोवती भूतांचा बाजार, रंजनास्तव निर्मिला, तेथे कस्तुरी चिन्ह पुशिले, भस्माप्रती स्वीकारिले, पीतांबरासी त्यागिले, कौपीन लेऊन वल्कलाची, किरीट शिरीचा काढिला, तेथे जटाभार वाहिला, धारण केले हलाहला, कौस्तुभा ऐवजी तेठाया, गदे ऐवजी धरिला शूल, एक्या करी नरक पाल, शंखा ठाई मात्र विमल, प्रेम धरिले दोहो ठाई, काकी तुझा मेहुना, म्हणून त्या ते नारायणा, न विसरलासी मनमोहना, वाटे लक्ष्मी भयाने, काकी जेव्हा झालास सगुण, तेव्हाच माये आधीन, राहिला तुम्ही होऊन, नाना खेळ करावया, लक्ष्मीलाच पार्वती, केली तर तुम्ही जगतपत्ती, शिव स्वरूपी निश्चिती, गरुड नंदी बनविला, तेथे त्यागिले सिंहासन, स्वीकारून व्याघ्रासन, झाकिले आपुले रंगेल पण, जोगी झाला तर ते ठाया, नीलकंठ पार्वतीपती, विरूपाक्ष दक्षिणामूर्ती, भीम त्र्यंबक ऐशारिती, नावे धरिली ते ठाया, कोठे समूळ जटेचा त्याग केला, अल्ला इलाही तुम्हीच बनला, वेदन ऐवजी निर्मिला, नमाज तेथे तुम्हीच, कोठे बनू न अहिंसक, झाला तो जैन मताचे पोषक, कोठे नीती व्यावहारिक, बौद्ध होऊन सांगितली, कोठे जगा घातला, शांतपणाचा कळस केला, कोठे होऊन राहिला, पारशांसाठी अग्नि तुम्ही, जरी गोदेचे पाट फुटले, परिणतीशी पारखे झाले, दृष्टी कारणे अनेक दिसले, परिजल एकची, ऐसा तू सर्वमता, संमत असे लक्ष्मी कांता, काकी तुझ्या विन परता, देवमुळी उरला नसे, ऐसा तू पुराण पुरुष, सर्वकर्ता ब्रह्मांडाधीश, तोच तू स्वामी व्यंकटेश, उभा असी गिरीवरी, हे केशवा केशी वंथना, हे माधवा मधुसूदना, हे गोविंदा नारायणा, हे प्रद्युम्न दानवारे, हे नृसिंह प्रल्हाद रक्षका, हे बलीचा याचका, हे दानव संहारका, ब्राह्मण प्रिया महाविष्णु, हे रघुचा कुलभूषण, हे श्रीराम जानकी जीवन, हे पांडव प्रिया श्रीकृष्ण, नंदनंदना यदुपते, हे गोप गोपी मनरंजना, हे अभग कांतक जनार्दना, हे सर्वव्यापी सुहास्य वदना, यज्ञभोक्त्या यज्ञपते, तुम्ही श्रीरामा अवतारी, दुर्बळीशी तारिली शबरी, येऊ न पंपा सरोवरी, रीस वानरा उद्धरिले, त्या श्रीराम अवतारा, चैनी सफाटा दिधला खरा, म्हणून हव्यास साजिरा, तुम्हा सुटला गिरीवरी, कृष्णा अवतारी गोकुळी, पावले तुमची सवंग झाली, त्याची का काढिली, उणीव येथे भरून, अथवा सोडून द्वारका नगरी, जेव्हा आलांत पंढरपुरी, तेव्हा महार होऊन बेदरी, जावे लागले पंतास्तव, नाम देवाचे दूध कढत, प्यावे लागले तुम्हा प्रत, साव त्याच्या मळ्यात, जावे लागले खुरपावया, जनीचे ते दळिले दळण, भक्त बोधल्या कारण, थंडीत शेता राखण, बसणे भाग आले तुम्हा, चोख्याची ओढिली ढोर, नाथ सदनी वाहिले नीर, यात्रेस येता पवार, कुर्म भावे लागले तुम्हा, उत्तर हिंदुस्थानात, ऐशीच कामे थोडी बहुत, करावी लागली तुम्हा प्रत, शेले विणिले कबीराचे,
मेहताची हुंडी पेटविली, कोल्हाट्याची साथ केली, कर्माबाईची भक्षिली, खिचडी तिच्या भक्तिस्तव, अष्टपदी भजनात तुम्हा करावे लागले नृत्य, सेनासाठी हजामत करावी लागली शहाची, रोहिदासाचे जोडे शिविले, सजन कसा याचे विकिले, मांस आपल्या हस्ते भले, सुवागशाचे दाबिले पद, म्हणून सोडून उत्तर देशा, महाराष्ट्री आलास जगदीशा, तो त्याने पंढरीशा तान केली अवघ्यांवर, कृष्णा तीरच्या सखूसाठी लुगडे तुम्ही लाविले कटी, त्याची भीती बसली पोटी, म्हणून येथे भीतसा येऊ न देता कुणाजवळी, तुम्ही आपल्या वनमाळी जागा ही बरी पाहिली, शैल शिरास एकीकडे पदान कुणा शिवू देता, तुम्ही आपल्या भगवंता दर्शनासाठी कुणी येता, पैसे मागता त्या ते बहु काकी देवा पंढरींत, पैशावरी न ठेविला हेत, मोकळीक पद स्पर्शण्याप्रत ठेविली तुम्ही ते ठाया, आणि तुझ्या पदी तो ऐसा गुण, त्याचे सद्भावे केल्या वंदन, तुम्हालाच आपुलेपण द्यावे लागते शरणांगता, त्या अवघ्याच कृत्याचा विचार येथे केला साचा, महिमा क्षेत्र गिरीचा केलांत काही निराळा, बरे झाले विश्रांती तुम्ही येथे घ्या श्रीपती, परी येथे ही तुम्हा प्रति भक्त न ते सोडतील, देवा साखरेचा रवा जरी झाकून ठेविला बरवा, तरी त्याचा सुगावा सहज लागे मुंगीस, ती त्याला हुडकीत येते कष्टे आत प्रवेश करीते, संकटान जुमानी ते केवळ त्याच्या गोडीस्तव, तैसे येथे तुम्ही हो केशवा वाटेल तितुके कर बसवा, पदही आपुले झाकून ठेवा परीन आम्ही भिवतया, शक्त्यानुसार करही देऊ दुरुन तुझे पाय पाहू, आणि सौख्य ठेवा घेऊन जाऊ तुझ्या पासून कृपाळा, काकी हे ठावे आम्हा प्रत तुझला राग नाही किंचित, भक्तांचे पुरविण्या आर्त वाट पाहशी व्यंकटेशा, चंद्रापासूनी कदापिही ताप जैसा होण्याची नाही, तैसा तू शेषशाई आम्हा आहेस निश्चये, व्यंकटगिरीची पायरी जो जो एक चढावी हरी, तो तो दुरिते मागील सारी जाती भस्म होऊन या, तुझ्या शिखराचे दर्शन झाल्या पळती महादैन्य, होता तुझे मुखावलोकन मोक्ष रोकडा शेवटी, आम्ही वाट पाहत राहू दार उघडेल तेव्हाच येऊ, तुला नेत्र वाटे लुटून घेऊ कोंडून ठेवू हृदयांत, येथे तू दारे लावीशी तैसाच रहा हृदयाशी, काकी सवय ऋषी केशी कोंडून घेण्याची लागली तुझ, असो जो जो अमुचा दीनपणा तो तो तुझाच नारायणा, व्यंकटेशा कमल नयना याचा विचार करा हो, दैन्य लावा पिटाळून सुखी करा अवघेजन, शरणांगता लागून होन बाधा संकटाची, तुला स्नान घालावया बंदी आम्हास ये ठाया, परी प्रेमाश्रुने प्रक्षाळाया अधिकार आहे केव्हाही, मन रूपी वाहतो सुमन भावाचे लावितो चंदन, स्तुतीची नाना भूषण तुझ लागी घालितो, धूप काम मोहाचा तुझ लागी दावितो साचा, प्रेम रूप शिर्याचा दावितो तुम्हा नैवेद्य, तुझी भक्ती ही दक्षिणा ती तुझ मी अर्पितो नारायण, स्तोत्र पारायणा प्रदक्षिणा मान्य करणे गोविंदा, तुझी जी दिव्य नामावली ती मी वाहतो पुष्पांजली, केशवा रामा वनमाली वासुदेवा अधोक्षजा, अहंकाराचा कापूर वळून घालितो नमस्कार, आता कृपा माझेवर केली पाहिजे व्यंकटेशा, भरत खंड रूपी रावळांत तू सर्वदा आहेस स्थित, रांगसी गोकुळी अंगणांत नाथद्वारी दूध पिता, बद्रिकाश्रमी अध्ययन अयोध्येत भोगीसी सिंहासन, जगन्नाथी नैवेद्य ग्रहण दक्षिणा घेता गिरीवरी, बाल भोगतो डाकुरी स्नान धर्मपुरीस गोदातिरी, भक्त गराणे भजन द्वारी पंढरीसी ऐकता, श्रीरंगी करिता शयन मथुरा तुमचे विलास स्थान, विहार कराया कारण जाता परशुराम गडासी, क्षण एक बसता द्वारकापुरी चिंतन कराया मुरारी, बहुतेक वेळ दरबारी पंढरीसी राहता,
ऐसा तू सर्वगामी सर्वेश्वर सर्वव्यापी जगदाधार तुला माझा नमस्कार वारंवार असो हा माझा सर्व अपराधा क्षमा करावी गोविंदा दुःख दैन्य आपदा समूळ माझी निवारी सुमार्गी वळवा मन करवा भक्तीचे सेवन हेच पदर पसरून आहे आता मागणे यात अंतर झालिया ब्रिदास हानी होईल तुझिया याचा विचार व्यंकटराया करा आकुले मानसी वर तुझा या स्तोत्रासी हाच असो ऋषिकेशी जो पठण करील यासी त्याचे पुरत मनोरथ ज्यास नसेल कुमार त्याने एक संवत्सर या स्तोत्राचा त्रिवार रोज पाठ करावा या स्तोत्राचा पाठ जेथ आदरे होईल रोज तेथ ओखदान राहील दुरित सत्य सत्य त्रिवाचा बद्धाचे तोडील बंधन रोगियासी आरोग्य पूर्ण देईल हा व्यंकट रमण स्तोत्र भावे वाचिल्या पुत्र होतील वांझेसी अल्पायुते शतायुषी करील माझा ऋषिकेशी स्तोत्री भाव ठेविता शत्रु वागतील मित्रवत हे स्तोत्र वाचिल्या नित्य कर्ज बाजारी कर्ज रहित एक मासात होईल हो या स्तोत्राचे पारायण केल्या होईल गोदा स्नान ब्रह्महत्ते सम दोष दहन होतील त्यांचे निश्चय भोगून संतती संपत्ती वैकुंठ लोक मिळेल अंती ज्ञानेच्छुला ज्ञान प्राप्ती होईल हो या स्तोत्र पठणे केल्या ग्रंथाचे संरक्षण भूतबाधा निमेल पूर्ण त्याचे झाडतील अंगण येऊन या अष्टसिद्धी प्रतिकूल ग्रह असले जरी ते अनुकूल होतील निर्धारी आदरे या स्तोत्रावरी शुद्ध भाव ठेविल्या आता फार बोलू किती पहा स्तोत्राची प्रचिती विपरीत भावना मात्र चित्ती येऊन द्या तो विषयी हो पौषमासी वद्य पक्षांत तिथी पंचमी धादांत शके 1838 भृगुवासरी हे स्तोत्र लिहिले स्थान व्यंकटेश गिरी पुण्यभूमी निर्धारी तेथे व्यंकटेशा समोरी दासगणूने स्तोत्र रचिले लेखक झाला दामोदर या स्तोत्रासी साचार व्यंकटेशपदी होऊन भ्रमर रुंजी घाली दासगणू स्वस्ति श्री व्यंकटेश स्तोत्रम पुरविणा भक्तांचे मनोरथ सदा सर्वदा समर्थ असो म्हणे दासगणू इति श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय।